सेशन फॉर यू ऑल पीपल. खर तर खूपच लवकर तुमच्यासाठी हे सेशन आयोजित केलंय. आता इथून पुढे मात्र तुमचे पूर्णपणे परीक्षेचे दिवस असणार आहेत. त्यामुळं वेल बिगिनिंग इज हाफ डन. त्यामुळे सुरुवातच तुमची चांगली होतीये, कारण तुम्हाला सगळ्या विषयांचं योग्य ते मार्गदर्शन बिफोर हँड मिळणार आहे. त्यामुळं सगळ्याच परीक्षा तुमच्या नक्कीच चांगल्या असतील 10वीच्या प्रिपरेशनच्या दृष्टीने. आणि आता तुमची पहिली सत्र परीक्षा होईल. ऑलमोस्ट अभ्यासक्रम संपत आला असेल किंवा संपेल जानेवारी पूर्वी. सगळ्यांचाच प्रिलिम्स असतील, प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या जातील आणि त्यासाठीचं मार्गदर्शन किंवा त्यासाठीची चर्चा करण्यासाठी आज आपण इथे एकत्र आलेलो आहोत. तुमचं सगळ्यांचं स्वागत. इथे इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम दोन्ही मीडियम्सचे विद्यार्थी आज या सेशनला उपस्थित आहेत. त्यामुळे मी बोलताना दोन्ही माध्यमांसाठी सायमल्टेनियसली बोलणार आहे. ऍक्च्युली मराठी माध्यम आणि इंग्लिश माध्यम यांच्या इव्हॅल्युएशन पॅटर्न मध्ये फारसा फरक नाही. जवळजवळ मोर दॅन 95% इव्हॅल्युएशन इंग्लिश आणि मराठी मीडियमचं सारखंच आहे. त्यामुळे बोलताना मी दोन्ही माध्यमांबद्दल बोलणार आहे. तर मला वाटतं आपण आता सुरू करूयात. मी पीपीटी सुरू करतेय, स्क्रीन शेअर करतेय. जस्ट अ मिनिट. येस, तुम्हाला स्क्रीन दिसतोय का? येस मॅम. ओके. सो ॲज यू नो, तुमची जी ही इव्हॅल्युएशन पॅटर्नची पद्धत आहे, पॅटर्न आहे, अर्थात यू मस्ट बी नोईंग दॅट दोन्ही माध्यमाचा तुमचा हा जो ऍक्टिव्हिटी शीट आपण त्याला म्हणू, दॅट विल बी ऑफ 80 मार्क्स. आणि जो सिलेबस आहे आतापर्यंत तुम्हाला जो रेकमेंड केलेला आहे, म्हणजे एंटायर बुक विल बी इव्हॅल्युएटेड थ्रू दिस ऍक्टिव्हिटी शीट. आणि ॲज यू मस्ट हॅव बीन टोल्ड, तुम्हाला सांगितलं गेलं असेल की ही जी ऍक्टिव्हिटी शीट आहे त्याचा डिफिकल्टी लेवल व्हेरीज. त्या डिफिकल्टी लेवलमध्ये त्याची जी काठिण्य पातळी आहे, त्यातल्या ज्या ऍक्टिव्हिटीजचं स्वरूप आहे ती लेवल डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये 40% ऑफ द ऍक्टिव्हिटीज विल बी व्हेरी इझी, 40% ऑफ द ऍक्टिव्हिटीज विल बी ऑफ मीडियम रेंज आणि चॅलेंजिंग ऍक्टिव्हिटी 20% असणार आहेत. त्यामुळं इट्स व्हेरी व्हेरी सिम्पल, इट्स व्हेरी व्हेरी इझी, इट्स व्हेरी व्हेरी एन्जॉयबल पॅटर्न दॅट एव्हरीबडी इज गोइंग टू गेट सक्सेस. प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे ज्याला त्याला त्या विषयाला न्याय देता येणार आहे. कारण ॲज यू नो की प्रत्येकाची ग्रास्पिंग पॉवर, प्रत्येकाची प्रेझेंटेशन हे व्हेरी करतं. त्यामुळं प्रत्येकाला तिथे वाव आहे. 40% वाल्यांना आहे, 80% वाल्यांना आहे आणि 100% मार्क्स मिळवणाऱ्यांना सुद्धा आहे. पण ऑलवेज वी शुड थिंक अबाउट हायर मार्क्स. म्हणून मग जे 40% आहे दे शुड थिंक फॉर 60%, 80%. जे 80% वाले आहेत त्यांनी त्याच्या पुढे जाऊन अबाव 90%चा विचार करावा, अगदी अबाव 95%चा विचार करावा. अशा पद्धतीने या ऍक्टिव्हिटी शीटचं नियोजन केलेलं आहे. आता या ऍक्टिव्हिटी शीट कडे जाण्यापूर्वी त्याच्यातले न्यूआन्सेस किंवा त्याच्यातले पर्टिक्युलर्स माहिती करून घेण्यापूर्वी त्याआधी आपण ज्या पाठ्यपुस्तकावर आधारित तुमची इव्हॅल्युएशन सिस्टीम आहे, इव्हॅल्युएशन पॅटर्न आहे, त्या पाठ्यपुस्तकांबद्दल थोडक्यात आपण आता माहिती अर्थात करून घेऊया. अर्थात तुम्हाला ही पाठ्यपुस्तकं एव्हाना चांगलीच परिचयाची झाली असतील इफ you have gone through them, if you have lived through the pages of the book. As you know, both the books, म्हणजे कुमार भारती that is for English medium आणि My English Book 10 मराठी माध्यमाचं दोन्ही पुस्तकं they are enriched with literature. प्रत्येक पुस्तकामध्ये 4 युनिट्स आहेत आणि त्या युनिट्सच्या अंतर्गत देर इज अ व्हरायटी ऑफ लिटरेचर. त्या लिटरेचरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात व्हरायटी आहे. प्रोज आहेत, पोएट्री सेक्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला स्टोरीज आहेत, ऑटोबायोग्राफीज आहेत, इन्फॉर्मेटिव्ह पॅसेजेस आहेत, सायन्स फिक्शन आहेत, लाईव्ह इंग्लिश आहे आणि
किंवा स्टोरी रायटिंग आहे, बुक रिव्ह्यूज आहेत, इंटरव्ह्यूज आहेत. सो व्हॉट एव्हर फॉल्स अंडर द कॅटेगरी ऑफ लिटरेचर, एव्हरीथिंग इज देअर इन युअर बुक. कारण त्याचा हेतूच असा आहे की यू आर गोइंग टू ग्रास, यू आर गोइंग टू लर्न द लँग्वेज. तुम्हाला लँग्वेज शिकायची आहे किंवा लँग्वेज तुम्हाला इंटरनलाइज करायची आहे. तिथे तुम्हाला भाषा शिकणं गरजेचं आहे आणि भाषेचे सगळे जे बारकावे आहेत, भाषेचं जे लिटरेचर आहे ते तुम्हाला शिकायचंय. सो इट्स अ व्हेरी दिस बुक्स आर व्हेरी गुड लिटरेचरच्या माध्यमातून आपण त्याचा विचार केला तर. आणि जेव्हा आपण इव्हॅल्युएशन पॅटर्नचा विचार करतो तेव्हा बुक वाचणं, पाठ्यपुस्तक वाचणं, वरचेवर वाचणं हे खूप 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 गरजेचं आहे. त्या पाठ्यपुस्तकांची रचनाच अशी आहे की त्याचा एक भाग इव्हॅल्युएशन हा आहेच आहे. जर तुम्ही पाठ्यपुस्तक नीट वाचलीत, वरचेवर वाचलीत, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे इव्हॅल्युएशन अवघड जाणार नाही. इव्हॅल्युएशन हा एक रोजचाच भाग आहे एकूण सगळ्या प्रक्रियेचा, असं तुम्हाला वाटेल. इव्हॅल्युएशनची भीती वाटणार नाही. तुम्ही जर पाठ्यपुस्तकाची रचना बघितली तर प्रत्येक युनिटमध्ये जे टेक्स्ट दिलेले आहेत त्या टेक्स्टच्या सुरुवातीला वॉर्मिंग अप ऍक्टिव्हिटीज आहेत. ज्या वॉर्मिंग अप ऍक्टिव्हिटीज तुम्हाला त्या टेक्स्टकडे घेऊन जाणाऱ्या आहेत. त्या वॉर्मिंग अप ऍक्टिव्हिटीजनी एक एन्व्हायरमेंट, एक कंड्युसिव्ह वातावरण निर्माण होईल, दॅट विल लीड यू टुवर्ड्स द ओरिजिनल टेक्स्ट. ओरिजिनल टेक्स्ट तुम्ही जेव्हा वाचायला सुरुवात कराल तेव्हा तुम्ही जर सेल्फ स्टडी करत असाल, तुम्ही जर स्वतःहून अभ्यास करत असाल, तर त्या टेक्स्टच्या बाजूला मार्जिन स्पेस मध्ये काही ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. प्रामुख्याने तिथे नवीन शब्द जे आहेत त्या टेक्स्ट मधले, ते धड्यामधले, ते एक्सप्लेन केलेले आहेत, ते ग्लॉस केलेले आहेत, त्याचे अर्थ दिलेले आहेत. मग त्या फ्रेजेस असतील, नवीन शब्द असतील आणि ठिकठिकाणी तिथे काही कॉम्प्रिहेन्शन क्वेश्चन्स दिलेले आहेत. त्याचा उद्देश असा आहे की तुम्ही जेव्हा वाचता तेव्हा ते वाचलेलं तुम्हाला किती समजलंय हे तुम्हालाच जर माहिती करून घ्यायचं असेल तर बाजूला दिलेल्या कॉम्प्रिहेन्शन क्वेश्चन्सची उत्तरं तर तुम्हाला देता आली तर तुम्हाला ते सगळं व्यवस्थित समजलंय. म्हणजे तुम्ही अगदी इंडिपेंडेंटली पुस्तक वाचून सेल्फ स्टडी करू शकता. तुमची व्होकॅब्युलरी एनरिच होणार आहे. वाचताना कुठेही तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही, कारण जर एखादा शब्द अडला तर तुम्हाला मार्जिन स्पेस ऍक्टिव्हिटी मध्ये दिलेला आहे. आता ही पुस्तक वाचण्याने काय होणार आहे, तुम्हाला मोठा भाग तुमच्या ऍक्टिव्हिटी शीटचा इट्स अबाउट रायटिंग स्किल. त्या रायटिंग स्किल मध्ये तुम्हाला जे तुमच्या भाषेचं ज्ञान, आतापर्यंत इंग्लिश भाषा जी तुम्ही अक्वायर केलेली आहे, आत्मसात केलेली आहे, आपण लर्न म्हणण्याऐवजी अक्वायर करणं म्हणूया, कारण भाषा आत्मसात केली जाते. तर ती आत्मसात केलेली भाषा, अक्वायर केलेली भाषा किती ताकदीने मांडता येते, तुमची व्होकॅब्युलरी किती समृद्ध आहे, हे ऍक्च्युअली डिपेंड तुम्ही किती वाचता, किती गांभीर्याने वाचता आणि वाचलेलं जे आहे किंवा ऐकलेलं जे आहे ते किती छान तुम्ही तुमचं रीडिंग रायटिंगकडे जातं. मग तुम्ही जर पाठ्यपुस्तक व्यवस्थित वाचली तर तुम्हाला रायटिंग स्किलच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या अतिशय प्रभावीपणे लिहिता येणं काहीही अवघड नाहीये. वाचण्याने तुमची भाषा समृद्ध होईल. भाषेबद्दलच्या ज्या नियम आहेत किंवा लँग्वेज सेंटेन्स स्ट्रक्चर आहेत किंवा पंक्च्युएशन मार्क्स आहेत, ज्या पद्धतीने ऍडजेक्टिव्ह वापरले जातात, वेगवेगळे शब्द वापरले जातात, प्रत्येक ऑथरची स्वतःची एक लिहिण्याची स्टाईल असते, ती स्टाईल समजून घेणं, आपली शब्द संपत्ती समृद्ध करणं, या सगळ्या गोष्टी या वाचनातून तुम्हाला साध्य होणार आहेत आणि त्याचा उपयोग रायटिंग स्किल साठी 100% होणार आहे. सो आय अगेन अँड अगेन आस्क द स्टुडंट्स टू रीड द बुक ओव्हर अँड ओव्हर अगेन. पुस्तक वाचण्याने अजून काय होणार आहे की टेक्स्ट वाचल्यानंतर खाली ज्या इंग्लिश वर्कशॉप्स दिलेले आहेत ते वर्कशॉप्स या भाषेच्या सगळ्या स्किल्सला न्याय देणार आहेत. म्हणजे लिसनिंग आहे, स्पीकिंग आहे, रीडिंग आहे, रायटिंग आहे. लिसनिंग स्पीकिंगचा उपयोग तुम्हाला त्यांच्या ओरल साठी होणार आहे त्या ऍक्टिव्हिटीजचा. नंतर रीडिंग आणि रायटिंगच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या इव्हॅल्युएशनसाठी, रिटन इव्हॅल्युएशनसाठी होणार आहेत. त्या वर्कशॉपमध्ये लँग्वेज स्टडीचा भाग आहे. त्या लँग्वेज स्टडीमध्ये
एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ग्रामर आयटम्सचं, त्याशिवाय एक्सप्लेनेशन आहे वोकॅबलरीचं. त्यामुळे तुमच्या ऍक्टिव्हिटी शीट मधला पहिला जो प्रश्न आहे, पहिला जो सेक्शन आहे लँग्वेज स्टडीचा, तो लँग्वेज स्टडीच्या सेक्शनसाठी तुम्हाला पूर्णपणे इंग्लिश वर्कशॉपचा उपयोग होणार आहे. रायटिंग स्किलच्या ज्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या ऍक्टिव्हिटीजचं सगळं डिटेल्ड मार्गदर्शन तुम्हाला इंग्लिश वर्कशॉप मध्ये दिसणार आहे. जर तुम्ही इंग्लिश वर्कशॉप पाहिले असतील, इफ यू हॅव गॉन थ्रू ऑल द ऍक्टिव्हिटीज इन इंग्लिश वर्कशॉप, यू मस्ट हॅव रिअलाइज की ठिकठिकाणी तुम्हाला रायटिंग स्किल्सच्या दृष्टीने किती सकस असं मार्गदर्शन केलेलं आहे. मग ते लेटर रायटिंग असेल, स्टोरी रायटिंग असेल, समरी रायटिंग असेल, किंवा इन्फॉर्मेशन ट्रान्सफरचे क्वेश्चन्स असतील, स्पीच रायटिंग असेल, इंग्लिश माध्यमाचं एक्सपॅन्ड द थीम असेल, या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन तुम्हाला पाठ्यपुस्तकातल्या इंग्लिश वर्कशॉपच्या अंतर्गत केलेलं आहे. सो आय अगेन ask you to go through all those activities आणि त्या ऍक्टिव्हिटीजला स्वतःहून रिस्पॉन्ड करा. कुठल्याही रेडीमेड मटेरियलचा उपयोग करण्यापूर्वी स्वतः आपल्याला किती इंडिपेंडेंटली त्या प्रश्नांची उत्तरं लिहिता येत आहेत किंवा रायटिंग स्किलच्या ऍक्टिव्हिटी किती इंडिपेंडेंटली छान लिहिता येत आहेत ते स्वतः आधी ट्राय करा आणि मग क्रॉस चेक करा. मग माहिती करून घ्या की याच्यापेक्षा जास्त आपल्याला अदर दॅन मटेरियल मधून, अदर दॅन टेक्स्टबुक किंवा अदर दॅन तुमचा इंडिपेंडेंट अभ्यास आहे त्याच्याशिवाय अजून काय त्याच्यात ऍड करता येईल ह्याची चाचपणी करा आणि प्रत्येक टप्प्यावर आपला परफॉर्मन्स जास्तीत जास्त कसा चांगला होईल हे पहा. त्यामुळं पुस्तक वाचण्यासाठी जास्तीत जास्त वेळ देणं अपेक्षित आहे, हे मी याच टप्प्यावर सांगतेय. कारण इथली पुढची जी सगळी तयारी आहे किंवा राहिलेले जे सगळे मंथ्स आहेत प्रिपरेशनचे, तर त्या दृष्टीने तुम्ही मग पाठ्यपुस्तकाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन निर्माण होईल आणि जो तुम्हाला अतिशय मार्गदर्शक ठरणार आहे आणि उपयोगाचा होणार आहे. सो दिस इज ऑल अबाउट प्रिपरेशन विच इज डिपेंड ऑन द टेक्स्टबुक. आता आपण पुन्हा पीपीटीकडे वळूया. आता मी सांगितलं त्याप्रमाणे डिफिकल्टी वाईज त्याचं डिस्ट्रीब्युशन असेल ऍक्टिव्हिटीजचं आणि यू मस्ट हॅव गॉन थ्रू और युअर टीचर्स मस्ट हॅव टोल्ड यू की प्रत्येक सेक्शन मध्ये सेक्शन वाईज कसं डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे. आता ही तुमची जी हे दिसतीये पीपीटी तुमच्या समोर ती ऍक्च्युली मराठी माध्यमाची आहे, पण मी सुरुवातीला सांगितलं थोडंसं व्हेरिएशन आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे तेवढं तुम्ही इंग्लिश माध्यमाची मुलं समजून घ्याल. दोन्ही माध्यमाला पहिलं सेक्शन आहे ते लँग्वेज स्टडीजच आहे. लँग्वेज स्टडीमध्ये वोकॅबलरी आणि ग्रॅमरवर आधारित ऍक्टिव्हिटीज आहेत. 10 मार्कांना आहे. डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स फक्त इंग्लिश मिडियमचं मराठी माध्यमापेक्षा वेगळं आहे. दोन्ही माध्यमांना टेक्स्च्युअल पॅसेजेस आहेत. टेक्स्च्युअल पॅसेजेसला तुम्हाला जर जस्टिस द्यायचं असेल, त्याच्यामध्ये परफॉर्मन्स तुमचा खूप चांगला तुम्हाला अपेक्षित असेल, तर पुन्हा मी रिपीट करते की पाठ्यपुस्तकं वाचणं गरजेचं आहे. अदरवाईज दोज टेक्स्च्युअल पॅसेजेस विल बी अनफॅमिलियर पॅसेजेस फॉर यू. नॉन टेक्स्च्युअल होऊन जातील तुमच्यासाठी जर तुम्ही पहिल्यांदाच ते टेक्स्च्युअल पॅसेजेस ऍक्टिव्हिटी शीट मध्ये वाचणार असाल तर. तर तसं व्हायला नकोय. पटकन तुमच्या लक्षात यावं कुठला पॅसेज आहे, तुम्हाला लोकेट करता यावेत त्याच्यातले वोकॅबलरीचे प्रश्न असेल किंवा ग्रॅमरचा प्रश्न असेल किंवा स्कॅनिंग करून सिंपल फॅक्च्युअल क्वेश्चन्स असतील किंवा स्कॅनिंगचे प्रश्न असतील तर ते तुम्हाला पटकन लोकेट व्हावेत, तुम्हाला त्याची उत्तरं त्याच्यात वेळ जाऊ नये म्हणून पाठ्यपुस्तक वाचणं पुन्हा गरजेचं आहे. तर एकूण 20 मार्क्स विल बी बेस्ड ऑन युअर टेक्स्च्युअल पॅसेजेस. देअर विल बी 2 टेक्स्च्युअल पॅसेजेस फॉर बोथ ऑफ द मीडियम्स. So this is again based upon your textbook. Section 3, this is also based upon your textbook. कारण इथे सुद्धा 10 गुण जे आहेत they are based on poetry section. दोन्ही माध्यमाला 4 युनिट्स आहेत आणि per unit there are 2 poems, means there are total 8 poems for both the mediums आणि त्या poems वर आधारित 10 गुणांचे इव्हॅल्युएशन आहे. त्याच्यामध्ये कॉम्प्रिहेन्शन साठी तुम्हाला एखाद्या पोएमचा स्टॅन्झा दिला जाईल 5 गुणांसाठी अँड देअर विल बी 3 क्वेश्चन्स बेस्ड अपॉन दॅट स्टॅन्झाज आणि देअर विल बी क्वेश्चन बी ऍक्टिव्हिटी दॅट विल बी डिपेंड ऑन based on appreciation of द गिवन पोएम.
So here also they will give you the entire poem along with the title and the poet of the poem. So तुम्हाला appreciate ऍक्टिव्हिटी शीट. हे लिहिताना मात्र तुम्हाला इंग्लिश मीडियमला ते पॅरेग्राफच्या फॉर्मॅटमध्ये लिहायचंय आणि मराठी माध्यमाच्या मुलांनी ते पॉइंट फॉर्मॅटमध्ये लिहायचंय. म्हणजे हे 20 मार्क टेक्स्च्युअल पॅसेजेसचे, 10 मार्क्स तुमचे पोएट्री सेक्शनचे, म्हणजे इथेच तुमचे 30 मार्क्स दे आर एंटायरली बेस्ड ऑन युअर टेक्स्टबुक. आता पुढे जेव्हा आपण 4th सेक्शन कडे जाऊया तेव्हा नॉन टेक्स्च्युअल पॅसेज, देअर विल बी ओनली 1 नॉन टेक्स्च्युअल पॅसेज. एक तुम्हाला पाठ्येतर उतारा दिला जाईल, पॅसेज दिला जाईल 10 मार्कांच्या कॉम्प्रिहेन्शन साठी, आणि त्याच पॅसेजचा उपयोग पुढे 5 गुणांसाठी फॉर बोथ द मीडियम्स समरी रायटिंग साठी करायचा आहे. म्हणजे इथे 15 गुण नॉन टेक्स्च्युअल पॅसेज साठी आहे. देअर विल बी ओनली 1 पॅसेज. आता इथे हे लक्षात घ्यायचंय, जर तुम्ही टेक्स्ट व्यवस्थित वाचले, तुम्ही व्होकॅब्युलरी तुमची एनरिच केली, तुमचं लँग्वेज एनरिच केलं, तर तुम्हाला आदवदान टेक्स्टबुक सुद्धा व्यवस्थित समजून घेता येतील दिलेला पॅसेज. हा पॅसेज जो असणार आहे, ऑफकोर्स इट विल बी विदिन युअर रिच. तुमची जी व्होकॅब्युलरी आहे, तुमचं जे अंडरस्टँडिंग आहे, तुमचं जे भावविश्व आहे, त्याच्यावर आधारितच हा नॉन टेक्स्च्युअल पॅसेजेस असेल. असं नाही होणार की जी थीम बियॉन्ड युअर रीच आहे, तुमच्या वयाच्या, तुमच्या अंडरस्टँडिंगच्या, तुमच्या एक्सपिरियन्सच्या बियॉन्ड ज्या गोष्टी आहेत त्याशी आधारित हा टेक्स्च्युअल पॅसेज असणार नाहीये. इट विल बी एज अप्रोप्रिएट, इट विल बी थिमॅटिक, इट विल बी रिलेव्हंट टू द टाइम. त्यामुळे या नॉन टेक्स्च्युअल पॅसेजचा पण खूप भीती बाळगायचं कारण नाहीये. तो सहज तुम्हाला कॉम्प्रिहेंड होईल, तुम्हाला सहज समजेल, आणि त्याच पॅसेजचा तुम्हाला समरी सुद्धा लिहिता येईल. तर हे 15 गुण जे आहेत दे आर बेस्ड ऑन नॉन टेक्स्च्युअल पॅसेज फॉर बोथ द मीडियम्स. आता रायटिंग सेक्शन कडे आपण जेव्हा वळणार आहोत, तिथे थोडंसं व्हेरिएशन आहे इंग्लिश मीडियम आणि मराठी मीडियम मध्ये. तुम्हाला जे स्क्रीनवर दिसतंय दॅट इज फॉर मराठी मीडियम, त्यांचं फॉर्मॅट आहे, बट मोस्ट ऑफ द थिंग्स आर सेम. बोथ द मीडियम्सला लेटर रायटिंग आहे, फॉर्मल लेटर लिहा किंवा इनफॉर्मल लेटर लिहा. तर 5 गुणांसाठी आहे हे. आता हे करत असताना तुमच्या दोन्ही माध्यमाच्या पाठ्यपुस्तकामध्ये देर इज ample practice is given there. प्रॅक्टिस भरपूर दिलेली आहे लेटर रायटिंगची, अँड वी आर रायटिंग लेटर्स और वी आर प्रिपेरिंग फॉर रायटिंग लेटर्स राईट फ्रॉम स्टँडर्ड 5th 6th. पत्र कशी लिहायची, फॉर्मल कशी लिहायची, इनफॉर्मल कशी लिहायची, त्याच्यासाठी काय सिद्धता हवी, त्याच्या फॉर्मॅलिटीज काय आहेत, हे ऍक्च्युली आपण इयत्ता 5वी 6वी पासून, खरं तर इंग्लिश मीडियम किंवा मराठी मीडियमचंही त्याच्याही आधी आपण सुरुवात केलेली आहे या सगळ्या गोष्टींना. पण त्याचं इव्हॅल्युएशन बोर्डाच्या स्तरावर इथे आपण करतोय फॉर्मली. सो 5 गुणांचं दोन्ही माध्यमांना लेटर रायटिंग असणारे, डायलॉग रायटिंग असणारे मराठी माध्यमासाठी, त्याच्यामध्ये 3 टप्प्यांमध्ये तो प्रश्न असणारे ABC 5 गुणांसाठी. आता मराठी माध्यमाला डायलॉग रायटिंग साठी महत्वाचं काय आहे की ज्या वॉर्मिंग अप ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये प्रत्येक टेक्स्टच्या सुरुवातीला, त्या वॉर्मिंग अप ऍक्टिव्हिटीज मध्ये चिटचॅट ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत, ओरल ऍक्टिव्हिटीज, त्याच्यातल्या ज्या थीम्स आहेत त्या थीम्सचाच उपयोग इथे डायलॉग रायटिंग साठी केला जाणार आहे. त्याच्यातला जो राईट अ डायलॉग ऑन गिवन थीम हा जो तिसरा प्रकार आहे, C प्रकार, त्याच्यातली थीम जी आहे दॅट विल बी फ्रॉम द चिटचॅट ऍक्टिव्हिटीज. सो इट्स व्हेरी इम्पॉर्टंट टू कंडक्ट दीज ऍक्टिव्हिटीज, चिटचॅट ऍक्टिव्हिटीज इन द क्लासरूम इटसेल्फ. क्लासरूम मध्ये त्या ऍक्टिव्हिटीज कंडक्ट करणं गरजेचं आहे, कारण त्याचा उपयोग तुम्हाला डायलॉग रायटिंग साठी होणार आहे, तुमच्या ओरल ऍक्टिव्हिटीज साठी होणार आहे, ओरल इव्हॅल्युएशन साठी होणार आहे. आयदर मराठी माध्यमाची मुलं डायलॉग रायटिंग करू शकतात किंवा स्पीच रायटिंग कडे जाऊ शकतात. स्पीच रायटिंग हा प्रकार दोन्ही माध्यमांसाठी आहे. सो इन युअर टेक्स्ट बुक देर आर so many activities based on speech writing. मराठी माध्यमाच्या पुस्तकामध्ये इफ यू गो थ्रू द वर्कशॉप्स यू विल फाइंड दॅट
स्पीच रायटिंग बद्दल खूप मोठा कॉम्पोनंट दिलेला आहे की हाऊ टू बिगिन द स्पीच, त्याच्या बॉडीमध्ये काय असणं गरजेचं आहे, स्पीच, फॉर्मल स्पीच कसा इंट्रोड्यूस करायचा, कशी सुरुवात करायची, ऍक्च्युली स्पीच मध्ये काय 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 कॉम्पोनंट्स आले पाहिजेत, कन्क्लूड कसं करायचं, स्पीच रायटिंग लिहित असताना त्याच्यामध्ये एखादा प्रसंग सांगणं किंवा एखादी स्व अनुभूती सांगणं किंवा एखादा डेटा देणं, एखादा पॅरलल त्याला फ्रेज असेल, एखादा सेईंग असेल, एखादं अनेक्डोट असेल तर तो मेन्शन करणं, एखादी छोटीशी स्टोरी सांगणं, म्हणजेच काय, स्पीच रायटिंग साठी जी दिलेला विषय आहे किंवा दिलेली थीम आहे ती जास्तीत जास्त इम्पॅक्टफुल होणं, आपली वोकॅबलरी एनरिच्ड असणं, तुम्ही किती वेल रेड आहात हे त्या स्पीच रायटिंग मध्ये समोरच्याला म्हणजे इव्हॅल्युएशन जो करणार आहे, जो तुमचं पेपर तपासणार आहे, एक्झामिनर जो आहे, त्याच्यावर इम्प्रेशन पाडण्यासाठी या सगळ्या गरजेच्या गोष्टी आहेत. आणि त्याचं मार्गदर्शन म्हणजे देर आर 3-5 टाइप्स ऑफ बिगिनिंग आर गिवन, की स्पीच सुरू कसं करायचं, हाऊ टू ऍड्रेस द ऑडियन्स, याचे 3-4 प्रकार पाठ्यपुस्तकामध्ये दिलेले आहेत. मराठी माध्यमाचे आहेत, इंग्लिश माध्यमाचे आहेत. तर गो थ्रू दॅट आणि मग कसं डेव्हलप करत जायचं स्पीच त्याची तुम्हाला कल्पना येईल. नंतर दोन्ही माध्यमासाठी इन्फॉर्मेशन ट्रान्सफर हा प्रकार आहे 5 गुणांसाठी. त्याच्यामध्ये नॉन व्हर्बल टू व्हर्बल आणि व्हर्बल टू नॉन व्हर्बल. मग प्रत्येक रायटिंग स्किलच्या ऍक्टिव्हिटीज साठी इंटरनल ऑप्शन आहे. तुम्हाला भरपूर चॉईस दिलेला आहे. ऍक्च्युली सगळ्याच प्रश्नांकरिता म्हणजे ते लँग्वेज स्टडी असेल किंवा रायटिंग स्किल मधल्या ऍक्टिव्हिटीज असतील, तिथे तुम्हाला इंटरनल ऑप्शन्स आहेत. सो नॉन व्हर्बल टू व्हर्बल किंवा व्हर्बल टू नॉन व्हर्बल या प्रकारे तुम्ही जे कम्फर्टेबल असेल तुम्हाला त्याचा उपयोग करू शकता. या ज्या पद्धती आहेत ज्याला आपण म्हणतो इंटरप्रिट करण्याच्या किंवा माहितीचं स्वरूप एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात रूपांतर करण्याचा, दीज आर ऑल स्टडी स्किल्स. माहिती आपल्याला वेगवेगळ्या स्तरामधून, वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या स्त्रोतांमधून, वेगवेगळ्या सोर्सेस मधून मिळत असते. ती माहिती ऑर्गनाइज करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. मग ते तुम्ही ट्री डायग्रामच्या स्वरूपात करू शकता, टेब्युलर फॉर्मच्या स्वरूपात करू शकता किंवा मॅपच्या स्वरूपात किंवा ग्राफच्या स्वरूपात करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला नॉन व्हर्बल दिलं जाईल, तुम्ही व्हर्बल करायचंय, किंवा व्हर्बल म्हणजे तुम्हाला पॅरेग्राफच्या स्वरूपात दिलं जाईल आणि ते तुम्हाला टॅब्युलर फॉर्म मध्ये करायला सांगतील किंवा ते तुम्हाला ट्री डायग्रामच्या स्वरूपात करायला सांगतील किंवा एखाद्या ग्राफच्या स्वरूपात करायला सांगतील किंवा डूज अँड डोंटच्या स्वरूपात करायला सांगतील. सो दॅट विल बी गिवन इन युअर ऍक्टिव्हिटी शीट. काय करायचंय हे ऍक्टिव्हिटी शीट मध्ये दिलं जाईल. पण ह्या सगळ्या ज्या पद्धती आहेत इन्फॉर्मेशन ट्रान्सफरच्या, त्याच्यातले जे बारकावे आहेत, कसं करणं अपेक्षित आहे ते माहिती करून घेणं आणि त्या पद्धतीने ट्रान्सफर करणं इन्फॉर्मेशन गरजेचं आहे. एक्सपॅन्ड द थीम दोन्ही माध्यमासाठी आहे 5 गुणांना. न्यूज रिपोर्ट बेस्ड ऑन द गिवन हेडलाईन, दिस इज फॉर बोथ द मीडियम्स, की तुम्हाला एक न्यूज हेडलाईन दिली जाईल आणि त्या न्यूज हेडलाईनचा उपयोग करून तुम्हाला न्यूज रिपोर्ट तयार करायचा आहे. किंवा इंग्लिश माध्यमासाठी एक्सपॅन्ड द थीम आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एखादं कोटेशन दिलं जाईल और दे विल गिव्ह यू अ प्रॉवर्ब और अ कोटेशन अँड विल आस्क यू टू एक्सपॅन्ड द थीम. डेव्हलपिंग अ स्टोरी इज फॉर बोथ द मीडियम्स. तिथे तुम्हाला they'll give you the beginning of the story or they'll give you the end of the story, and based on that, based on the beginning you are to complete the story or based on the end you are to construct the story. अशा प्रकारची ती ऍक्टिव्हिटी असणार आहे, दॅट इज फॉर 5 मार्क्स. त्याच्यामध्ये आताच मी सांगितलं त्याप्रमाणे इंटरनल ऑप्शन्स असणार आहेत. तर स्टोरी रायटिंग असेल त्याच्यामध्ये तुम्ही हाऊ क्रिएटिव्ह यू आर, हाऊ इमॅजिनेटिव्ह यू आर, की किती क्रिएटिव्हली तुम्ही काम करू शकता, किती क्रिएटिव्हली छान लिहू शकता. स्टोरी म्हणजे त्याला मॉरल असलंच पाहिजे असं काही नाहीये. स्टोरी म्हणजे त्याच्यामध्ये पास्ट टेन्सच वापरला पाहिजे असं नाहीये. त्याच्यामधली कॅरेक्टर्स समोरासमोर बोलणारी असतील, एखादी पास्ट टेन्स मधली घटना असेल, आता समोरासमोर काही घडतंय त्या कॅरेक्टर्स मध्ये, म्हणजे इट इज अप टू यू की ती स्टोरी कशा पद्धतीने मनोरंजक करणं, त्याच्यामध्ये कसं थ्रिल आणणं, त्याच्यामध्ये कसं सस्पेन्स आणणं. अर्थात इट डिपेंड्स ऑन द गिवन स्टोरी. त्या स्टोरीला टायटल देणं गरजेचं आहे, कारण टायटलला
गुण आहेत. म्हणजे या सगळ्याच ऍक्टिव्हिटीज, म्हणजे ते व्हर्बल टू नॉन व्हर्बल असेल, एक्सपॅन्ड द थीम असेल, किंवा डेव्हलपिंग अ स्टोरी असेल, इथे किंवा समरी रायटिंग असेल, या सगळ्या ठिकाणी टायटलला मार्क आहेत. त्यामुळे ते टायटल तुमचं कॅची असणं, ते टायटल एक्सप्रेसिव्ह असणं, त्या टायटल मधून काय थीम असेल पुढच्या राईटअपची ते ध्यानात येणं, सजेस्टिव्ह असणं, या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. तर त्या दृष्टीने पण विचार करणं आवश्यक आहे. इंग्लिश मिडियमच्या बाबतीत स्किल डेव्हलपमेंट मध्ये ट्रान्सलेशन हा विषय नाहीये, ही ऍक्टिव्हिटी नाहीये. पण मराठी माध्यमाच्या लोकांना 5 गुणांचं ट्रान्सलेशन असणार आहे. ते 3 टप्प्यात असणार आहे. शब्द दिलेत त्याचं ट्रान्सलेशन करा, वाक्य दिलीत त्याचं ट्रान्सलेशन करा, आणि एखादी प्रॉवर्ब किंवा एखादी सेईंग दिलेली आहे त्याचं ट्रान्सलेशन करा. अशा प्रकारे 3 टप्प्यात 5 गुणांची ही ऍक्टिव्हिटी आहे. तर हे जे शब्द आहेत किंवा ही जी वाक्यांचे प्रकार आहेत किंवा त्यातले प्रॉवर्ब्स, कोटेशन्स आहेत, हे सगळं तुमच्या नोन व्होकॅब्युलरीतलं, नोन तुमच्या अंडरस्टँडिंग मधलंच असणार आहे. खूप काही बाहेरचं आणि तुम्हाला माहिती नाही असं नसणार आहे. तुमचं इव्हॅल्युएशन जे आहे दॅट इज बेस्ड ऑन व्हॉट यू नो. तुम्हाला जे माहिती आहे आतापर्यंत, सिन्स फर्स्ट स्टँडर्ड यू आर लर्निंग इंग्लिश. मराठी माध्यमाची मुलं 5 इयत्ता पहिलीपासून, म्हणजे दे आर लर्निंग इंग्लिश फॉर लास्ट 10 years. त्याही पलीकडे जाऊन इंग्लिश मीडियम स्टुडंट्स आर लर्निंग इंग्लिश राईट फ्रॉम देअर नर्सरी स्कूल्स. सो आतापर्यंत जी भाषा तुम्ही अक्वायर केलेली आहे त्याच्यावर आधारित आणि पाठ्यपुस्तकावर आधारित हे इव्हॅल्युएशन आहे. त्याच्यामुळं त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची भीती किंवा काहीतरी आपल्याला अनफमिलियर आहे असं वाटण्याची काहीच गरज नाहीये. आता आपण थोडस एक्सप्लेन करूया किंवा डिटेल्ड बोलूया लँग्वेज स्टडी बद्दल. ऍक्टिव्हिटीज बेस्ड ऑन ग्रॅमर, व्होकॅब्युलरी, याच्यातले जे क्वेश्चन टाइप्स आहेत ते प्री डिटर्मिन्ड आहे. म्हणजे पहिल्या नंबरला, 1 नंबरला कुठली ऍक्टिव्हिटी असणार आहे ते ठरलेलं आहे, त्याचं टाईप ठरलेलं आहे. त्यातलं फक्त काय बदलेल, मॅटर बदलेल. इंटरनल ऑप्शन्स असतील काही प्रश्नांसाठी, काही आयटमसाठी, काही नसतील. तर मराठी माध्यमाच्या संदर्भातलं तुमच्या डोळ्यासमोर आहे की पहिलं जे आहे ते कम्प्लीट द वर्ड स्पेलिंग बाय युझिंग करेक्ट लेटर. अतिशय सोपं आहे. ऍज आय हॅव ऑलरेडी टोल्ड, 40% ऑफ द ऍक्टिव्हिटीज आर व्हेरी इझी. सो ह्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत दे फॉल इन द कॅटेगरी ऑफ मीडियम लेवल डिफिकल्टी अँड इझी टाइप ऑफ क्वेश्चन. सो इथे जे शब्द दिलेले आहेत, जे तुम्हाला स्पेलिंग्स कम्प्लीट करायचे, 5 लेटर्स वर्ड्स असणार आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला एखादं लेटर मिस्ड आहे ते तुम्हाला कम्प्लीट करायचंय. अतिशय सोपी ऍक्टिव्हिटी आहे. दे विल गिव्ह यू 4 वर्ड्स आणि तुम्हाला ते काम करायचंय. अर्धा मार्क आहे एका शब्दाला. नंतर अल्फाबेटिकल ऑर्डर दॅट यू आर लर्निंग राईट फ्रॉम स्टँडर्ड 3-4. दिस इज फॉर मराठी मीडियम. याच्यात थोडासा फरक आहे इंग्लिश मीडियम मध्ये. पंक्च्युएशन साठी तुम्हाला वाक्य दिली जातील, 2 वाक्य दिली जातील. आता ही पंक्च्युएशन साठी दिलेली वाक्य दे आर अगेन फ्रॉम युअर टेक्स्टबुक्स. म्हणजे टेक्स्टबुक मध्ये जे टेक्स्ट आहेत की जे असे कॉन्व्हर्सेशन टाईप आहेत, तिथे वेगवेगळे लोक एकमेकांशी बोलतायत, डायलॉग्स आहेत. मग ते इंटरव्ह्यू असेल मेरी कोमचा, किंवा भोलीचा धडा असेल, किंवा सी गर्लचा धडा असेल, हिज फर्स्ट फ्लाईट, किंवा द बॉय हू ब्रोक द बँक असते. तर याच्यामध्ये बरेच तुम्हाला असे पंक्च्युएशन साठी उपयोगी असणारे किंवा भरपूर पंक्च्युएशन असणारी वाक्य आहेत. तर त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा. त्याच्यातली वाक्य येऊ शकतात. कोटेशन मार्क, कॉमाज, अपोस्ट्रोफे, कॅपिटलायझेशन, फुल स्टॉप, कोटेशन मार्क वगैरे वगैरे. नंतर 4 वर्ड्स दिले जातील. मेक 4 वर्ड्स युझिंग द लेटर्स इन द गिवन वर्ड. एखादा मोठा शब्द दिला जाईल, म्हणजे पॉलिसिलॅबिक वर्ड दिला जाईल, आणि त्या शब्दामधून तुम्हाला छोटे छोटे 3 लेटर्स मिनिमम असणारे 4 शब्द, नवीन शब्द तयार करायचे. आता हा जो मोठा शब्द असणार आहे दॅट विल अगेन फ्रॉम युअर टेक्स्टबुक. त्यामुळे तुम्ही मार्जिन स्पेस मध्ये जे शब्द दिलेले आहेत त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा. जेव्हा तुम्ही धडे वाचा तेव्हा तुम्ही अशा प्रकारचे शब्द ते लक्षात असू द्या की हे मोठे शब्द आहेत. मग या मोठ्या शब्दांमध्ये लपलेले छोटे शब्द कोणते आहेत ते शोधून काढणं, त्याच्यात दिलेल्या लेटर्सचा उपयोग करून वेगवेगळे शब्द कोणते तयार करता येतात त्याच्यावर ऍक्टिव्हिटीज स्वतः तयार करणं, ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. रिलेटेड वर्ड्स साठी तुम्हाला नाउन दिले असेल तर त्याला
अप्रोप्रिएट ऍडजेक्टिव्ह लिहिणं किंवा व्हर्ब दिला असेल तर त्याला त्याच्याबरोबर जाणारी ऍडव्हर्ब लिहिणं, वर्ड चेंजची ऍक्टिव्हिटी असेल, अशाच प्रकारच्या थोडंसं वेगळ्या ऍक्टिव्हिटीज इंग्लिश मीडियम साठी सुद्धा आहेत. त्याची डिफिकल्टी लेवल थोडीशी जास्त आहे बिकॉज इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश हा फर्स्ट लँग्वेज आहे, वेरॅज मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश थर्ड लँग्वेज आहे. त्यामुळे थोडीशी काठिण्य पातळी इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांची अर्थातच जास्त आहे. सो इथे डू ॲज डायरेक्टेड त्यातला बी भाग आहे. हे सगळं तुमच्या परिचयाचं आहे, माहितीचं आहे. एक्सपॅन्ड करायचं क्लॉज ऍड करून किंवा सफिक्स प्रिफिक्स लावून नवीन शब्द तयार करायचे किंवा किंवा तयार केलेला शब्द तुमच्या वाक्यामध्ये हे करायचा. तर इथले बरेच ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत लँग्वेज स्टडीच्या त्या ओपन एंडेड आहेत. ओपन एंडेड आहेत म्हणजेच काय की प्रत्येक त्या ऍक्टिव्हिटीचे त्याच्यातल्या जे आयटम्स आहेत त्याच्यातली उत्तरं प्रत्येकाची वेगळी असणार आहेत. त्याला 1 to 1 आन्सर असणार नाहीये. उदाहरणार्थ अल्फाबेटिकल ऑर्डरचं 1 to 1 आन्सर असेल, पण जिथे तुम्हाला क्लॉज ऍड करायला सांगितलीये किंवा दिलेली फ्रेजचा उपयोग तुमच्या वाक्यात करायला सांगितलाय किंवा नाउन दिलेलं आहे आणि रिलेटेड ऍडजेक्टिव्ह लिहायचे आहेत किंवा दे हॅव गिवन यू द वर्ब अँड यू आर एक्सपेक्टेड टू राईट रिलेटेड ऍडवर्ब्स किंवा इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांसाठी एखादं वर्ब ऍज अ वर्ब म्हणून उपयोग करा आणि ऍज अ नाउन म्हणून उपयोग करा. तर या ज्या सगळ्या प्रश्नांचे रिस्पॉन्सेस आहेत दे व्हेरी फ्रॉम पर्सन टू पर्सन. त्याच्यातल्या प्रत्येकाची काय उत्तर वेगवेगळी असणार आहेत. सो दे आर ओपन एंडेड. शिवाय तुमच्या ऍक्टिव्हिटीज ज्या आहेत याच्या टेक्स्च्युअल पॅसेजेसच्या किंवा नॉन टेक्स्च्युअल पॅसेजच्या त्यातली जी ऍक्टिव्हिटी पर्सनल रिस्पॉन्सची आहे तिथे पण तुम्हाला खूप यू हॅव ample scope to show how you can use language, the command, your command over the language. कारण तिथे तुमचं एक्सप्रेशन, तुमचा पर्सनल रिस्पॉन्स, तुमची क्रिएटिव्हिटी, तुमचं इमॅजिनेशन, हाऊ यू एक्सप्रेस युअर सेल्फ, या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून तुम्ही ओपन एंडेड क्वेश्चन्सचे उत्तर किंवा पर्सनल रिस्पॉन्सची उत्तरं लिहू शकता. तिथे कुठलीही रेडीमेड उत्तरं नकोत. तुम्हाला जर चांगले गुण मिळवायचे असतील तर हे जे पर्सनल रिस्पॉन्स म्हणजे प्रत्येक पॅसेज मधला 5वी जी ऍक्टिव्हिटी आहे, 5वा जो प्रश्न आहे पर्सनल रिस्पॉन्सचा, म्हणजे एकूण 3 प्रश्न तसे, एकूण 3 पॅसेजेस म्हणजे 6 गुण असे आहेत फॉर बोथ द लँग्वेजेस, जिथे तुम्हाला तुमचे स्वतःचे मार्क्स जे तुमच्या लँग्वेजच्या अंडरस्टँडिंगवर किंवा किती तुम्ही प्रभावी लँग्वेजचा उपयोग करू शकता त्याच्यावर अवलंबून आहेत ओपन एंडेड. बाकी मग हे तुम्हाला माहितीच आहे, सिम्पल फॅक्च्युअल ऍक्टिव्हिटीवर आधारित 2 गुण असतील. पॅसेजेसच्या बाबतीत आपण बोलतोय सेक्शन 2 टाइप्स ऑफ टेक्स्च्युअल आणि नॉन टेक्स्च्युअल पॅसेज. त्यामध्ये कॉम्प्लेक्स फॅक्च्युअलला 2 मार्क्स, वोकॅब्लरी आणि टेक्स्च्युअल ग्रॅमर, कॉन्टेक्स्च्युअल ग्रॅमर सॉरी, इथे 2 मार्क्स. आता इथे ऍक्टिव्हिटी बेस्ड ऑन वोकॅब्लरी, पॅसेज मधले जी व्होकॅब्लरी आहे त्याच्यावरच आधारित तिथे प्रश्न विचारले जातील किंवा कॉन्टेक्स्च्युअल ग्रॅमर म्हणजे त्या पर्टिक्युलर पॅसेज मध्ये ग्रामरचे आयटम्स काय आहेत त्याच्यावर आधारितच तिथे ग्रॅमरचे प्रश्न विचारले जातील. त्यामुळे तुम्ही जेव्हा सेल्फ स्टडी करता म्हणजे तुम्ही एखाद्या पॅसेजचं वाचन केलं, तुम्ही पुस्तकातल्या पॅसेजचं वाचन केलं तर तो पॅसेज त्या पॅसेजकडे तो इव्हॅल्युएशन साठी आहे हे ध्यानात घेऊन तुम्हीच सेल्फ स्टडी करू शकता. उदाहरणार्थ त्या पॅसेजवर सिंपल फॅक्च्युअल ऍक्टिव्हिटी काय निघू शकतात, कम्प्लीट द सेंटेन्सेस असतील किंवा एस ऑर नो असेल, अग्री ऑर डिसअग्री असेल किंवा मॅच द फॉलोइंग असेल, ट्रू ऑर फॉल्स असेल, त्याच्यातले काय प्रश्न निघू शकतात, आन्सर इन अ वर्ड ऑर 2 असेल तर त्या दृष्टीने त्याच्याकडे पहा. त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ऍक्टिव्हिटीज काय असू शकतात, त्याच्यामध्ये वोकॅब्युलरीवर बेस्ड आयटम्स काय असू शकतात, तिथे कुठे तुम्हाला अपोजिट वर्ड्सच्या जोड्या दिसतायत का, तिथे कुठे तुम्हाला फ्रेजेस दिसतायत का, त्या अर्थाच्या दुसऱ्या फ्रेजेस तुम्हाला माहिती आहेत का. म्हणजे ज्या प्रकारचे प्रश्न वोकॅब्युलरीच्या कॅटेगरीमध्ये येऊ शकतील ते कुठे तिथे त्या पॅसेजमध्ये आहेत का हे तुम्हीच शोधायचंय आणि सेल्फ स्टडी करायचंय. त्यानंतर याच्यावर पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न काय विचारला जाऊ शकतो. अर्थात पर्सनल रिस्पॉन्सचे प्रश्न थिमॅटिक असतात म्हणजे ज्या थीमवर आधारित तो पॅसेज आहे
त्यावर आधारितच तो प्रश्न विचारला जातो. उदाहरणार्थ जर हिच फर्स्ट फ्लाइट हे घ्यायचं झालं तर त्यावर आधारित व्हॉट डिफिकल्टीज डिड यू फेस वेन यू अक्वायर अ स्किल, एखादं स्किल अक्वायर करताना तुम्ही काय काय डिफिकल्टीज फेस केल्या ते लिहा. किंवा तो जो मंकीचा धडा आहे दॅट लंगूर, सो तिथे सुद्धा अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाईल. व्हॉट विल यू डू इफ यू फाइंड अन इंज्युअर्ड अॅनिमल इन युअर प्रिमाइस. म्हणजे आय एम टेलिंग यू दॅट दीज क्वेश्चन्स आर बेस्ड ऑन द थीम ऑफ दॅट पर्टिक्युलर पॅसेज. तर असे 20 गुणांचे प्रश्न आणि प्लस नॉन टेक्स्च्युअलचा दे आर बेस्ड ऑन पॅसेजेस. सो आता इथे यू विल सी सिंपल फॅक्च्युअल साठी काय काय प्रकारचे प्रश्न विचारले जातील. सो एक क्विक ग्लान्स त्याच्यावर टाकून माहिती करून घ्या. तुमचे शिक्षक तुम्हाला सांगतीलच वेळोवेळी. सिंपल फॅक्च्युअलच्याच कॅटेगरीमध्ये येणारे क्वेश्चन्स आहेत. पुढच्या पीपीटी स्लाइड मध्ये कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल साठी कुठले प्रश्न विचारले जातील. अरेंज इन प्रॉपर सिक्वेन्स, एखादी जर पॅसेज वेगवेगळ्या घटना घडणाऱ्या आहेत तर त्या घटनांचा क्रम बदलून दिला जाईल अँड दे विल आस्क यू टू पुट दोज इन्सिडेंसेस इन प्रॉपर सिक्वेन्स, मॅच द फॉलोइंग असेल किंवा विशिष्ट लिस्ट तयार करायला सांगितली जाईल. सो WH क्वेश्चन विचारला जाईल. एखादं जर काहीतरी घडलंय तर त्याचा प्रूफ देणाऱ्या काही घटना तिथे आहेत का ते फाइंड द प्रूफ असेल. सो दीज आर कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल. व्होकॅब्युलरीवर आधारित काय काय प्रश्न विचारले जाऊ शकतात ते तुम्हाला आता पीपीटीवर स्लाइडवर दिसत आहे, ते लक्षात घ्या. दिस इज कॉमन फॉर बोथ द मीडियम्स. ग्रॅमरवर आधारित इथे टेक्स्च्युअल ग्रॅमरवर देन दिस इज ऑल्सो टेक्स्च्युअल ग्रॅमर. कॉन्टेक्स्च्युअल ग्रॅमर, त्या पॅसेज मध्ये आलेल्या ग्रामर कंपोनंटवर आधारित या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. दिस इज अबाउट पर्सनल रिस्पॉन्स. WH टाइप क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ऍक्टिव्हिटी बेस्ड ऑन युअर एक्सप्रेशन, युअर रिॲक्शन, युअर रिस्पॉन्स, राईट अबाउट, डिस्क्राईब, नरेट अशा प्रकारचे ते प्रश्न असू शकतात. थर्ड सेक्शन आपण ऑलरेडी काही थोड्या गोष्टी त्याच्याबद्दल बोललो की तुम्हाला ते अप्रिसिएशन जमलं पाहिजे. लिटररी डिव्हाइसेस काय आहेत त्या पोएम मध्ये, मग कुठले कुठले फिगर ऑफ स्पीच आहेत, रायमिंग स्कीम काय आहे, रायमिंग वर्ड्स काय आहेत, स्पेशल फीचर्स जे दिलेले आहेत ते कन्सिडर करून अप्रिशिएट करणं पोएम. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही राईट फ्रॉम स्टँडर्ड 8th 9th 10th शिकलेल्या आहात, त्यामुळे देर इज नथिंग टू बी वरी अबाउट. सो इथे त्याचं मार्किंग स्कीम आहे. सिंपल फॅक्च्युअल क्वेश्चन 2 मार्कांना, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल फॉर 2 मार्क्स आणि पोएटिक डिव्हाइस 1 मार्क. तर हे जे क्वेश्चन टाइप्स आहेत टेक्स्च्युअल नॉन टेक्स्च्युअल पॅसेज साठी जे विचारले जातात त्याच टाइपचे क्वेश्चन बेस्ड ऑन द गिवन स्टँडा तुम्हाला इकडे विचारले जाऊ शकतात. पोएटिक डिव्हाइसेसच्या बाबतीत मात्र दीज आर द क्वेश्चन टाइप्स. रायटिंग डाऊन रायमिंग स्कीम, रायटिंग डाऊन रायमिंग वर्ड्स, रायमिंग वर्ड स्वतःचे देणं सांगणं किंवा राईट रिलेटेड वर्ड्स, डिस्क्रायबिंग वर्ड शोधून काढणं. एखादे अर्केक यूज असेल जुन्या म्हणजे एलिझाबेथन काळातली किंवा विक्टोरियन काळातली एखादी पोएट्री असेल त्याच्यात ओल्ड इंग्लिश अर्केक इंग्लिश वापरलं जातं तर ते कुठले वर्ड झालेले आहेत का, अदर दॅन इंग्लिश वर्ड झालेले आहेत का. फिगर्स ऑफ स्पीच वर आधारित क्वेश्चन असू शकतात. पोएम फॉर अप्रिसिएशन वी हॅव ऑलरेडी टॉक्ड अबाउट की तुम्हाला पूर्ण पोएम दिली जाईल राईट फ्रॉम इट्स टायटल अँड द पोएट अँड दे गिव्ह यू द पॉइंट्स ऑल्सो. मराठी माध्यमाची मुलं दे आर एक्सपेक्टेड टू राईट इन पॉइंट फॉर्मॅट वेअर इंग्लिश मीडियम स्टुडंट्स आर राईट इट इन अ paragraph form. So these are very easy questions, very easy activities. Students get 100% marks in these activities. Non-textual जे सगळे टेक्स्च्युअलचे मुद्दे आपण डिस्कस केले they are all applicable for non-textual passage. तोच passage I have already told you is for comprehension, for summary writing. Summary writing चे काय अपेक्षा आहेत तुमच्याकडनं की तुम्हाला त्याची मेन जिस्ट काय आहे, त्याच्यातले मेन पॉइंट्स काय आहेत ते तुम्हाला तुमच्या लँग्वेज मध्ये, तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या भाषेमध्ये इंग्लिश मध्ये बट इन युअर ओन लँग्वेज तुम्हाला लिहिता आले पाहिजे. म्हणजे तशीची तशी वाक्य कॉपी करायची नाहीये, तर ते इंटरनलाइज करून ते कॉम्प्रिहेंड करून
तुमच्या पद्धतीने ते लिहिणं अपेक्षित आहे. सुटेबल टायटल देणं आवश्यक आहे. कुठलीही इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये रिपीट करू नका. अवॉइड एक्झॅक्ट रिपिटेशन ऑफ द मॅटर इन इट. आणि ऑफकोर्स तुमच्या स्वतःची मतं तिथे मांडू नका. दिस इज नॉट एक्सपेक्टेड इन समरी रायटिंग. सो दिस इज ऑल अबाउट फॉर 5 मार्क्स समरी रायटिंग. इथे टायटलला 1 मार्क, सेंट्रल आयडिया, थीमला 2 मार्क्स आणि अप्रोप्रिएट लँग्वेज यूज केली असेल तर 2 मार्क्स, असं त्याचं डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स आहे. रायटिंग फॉर्मल इन्फॉर्मल लेटरच्या बाबतीत आपण अनेक गोष्टी बोललेलो आहोत. यू कॅन रीड द स्लाइड अँड यू कॅन अंडरस्टँड व्हॉट इज एक्सपेक्टेड ओव्हर देअर. ब्लॉक फॉर्मॅट मध्ये पत्र लिहिणं गरजेचं आहे. मराठी माध्यमाच्या पाठ्यपुस्तकामध्ये पेज नंबर 171 वर तुम्हाला स्पेसिमन ब्लॉक फॉर्मॅट मध्ये लेटर दिलेलं आहे. सगळ्या, मी पुन्हा सांगते की ऑल द रायटिंग स्किल ऍक्टिव्हिटीचे स्पेसिमन तुम्हाला तुमच्या पाठ्यपुस्तकामध्ये इंग्लिश वर्कशॉपच्या अंतर्गत दिलेले आहेत. गो थ्रू दोज ऍक्टिव्हिटीज. सेंडर रिसिव्हरचं नाव तिथे दिलेलं असणार आहे. कुठल्याही प्रकारे तुम्ही तुमचं नाव तिथे मेन्शन करायचं नाही. हा इथे एक आपल्याला दिसेल ब्लॉक फॉर्मॅट मध्ये दिलेला नमुना आहे लेटर रायटिंगचा. मग ते फॉर्मल लेटर असेल, इनफॉर्मल लेटर असेल. हिअर यू विल सी डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स फॉर्मल आणि इनफॉर्मल लेटर. आता ह्या गोष्टी तुम्हाला पुन्हा रिपीट होतील, पण थोडस हे आता आतापासूनच इट्स द बिगिनिंग. तुम्ही लक्षात असू द्या की या पद्धतीने आपल्याला इथून पुढे ऍक्टिव्हिटी शीट्स काय करायच्यात, रिस्पॉन्ड करायचंय, लिहायच्यात. डायलॉग रायटिंग मागे आपण बोललोच याबद्दल. हाऊ टू डेव्हलप डायलॉग्स, प्रॉपर पंक्च्युएशन मार्क्स वापरणं, फ्लो मध्ये, कॉन्व्हर्सेशन मध्ये फ्लो असणं, वगैरे वगैरे. सो इथे डायलॉग रायटिंगचे दिस इज नॉट फॉर मराठी इंग्लिश मीडियम स्टुडंट्स, दिस इज फॉर मराठी मीडियम स्टुडंट्स. 3 टप्प्यामध्ये तुम्हाला डायलॉग रायटिंग आहे. इट इज फॉर 5 मार्क्स. देन स्पीच रायटिंग, आय हॅव ऑलरेडी टोल्ड यू कशा प्रकारे तुम्ही त्याला न्याय द्यायचा आहे. दिस इज द डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स फॉर speech writing. Appropriate beginning, this is for English medium also. If you begin the speech properly, appropriately, and you conclude it appropriately, you will get 1 mark. If you use all the given points and you added your own points, if you use appropriate language, if you add your own points where you can give the anecdote stories, I have already told you some data, so you will get 2 marks. Proper sequence of thought and flow of language. The theme, according to theme, there should be flow, lucid flow of your thoughts. There should be flow of language. And of course, grammatical structure. If you don't commit grammatical mistakes, if you don't commit the mistakes of spellings, you will get 1 mark. So this is the distribution of 5 marks in speech writing. This is all about information transfer that we have already talked about. Different forms of information. So you are expected to read the given format carefully. You are expected to sort out the main points and incorporate those points in a expected form. तुम्ही पेन किंवा पेन्सिल वापरू शकता टू ड्रॉ अ ग्राफ ऑफ फिगर. मग ते ट्री डायग्राम असेल, चार्ट असेल, किंवा व्हॉट वी कॉल ग्राफ असेल, जे सांगितलं, फ्लो चार्ट असेल. तुमचे स्वतःचे पॉइंट्स मात्र यू आर नॉट एक्सपेक्टेड टू यूज देअर. आणि टायटलला मात्र मार्क्स देणं, मार्क्स आहेत 1 मार्क. सो इथे यू विल सी दीज आर द फॉर्मॅट्स इन्फॉर्मेशन ट्रान्सफरचे. दीज आर द टाइप्स. यू विल सी ट्री डायग्राम, टॅब्युलर फॉर्म, फ्लो चार्ट आणि डूज अँड डोंट्स. दिस इज फॉर मराठी मीडियम. फॉर इंग्लिश मीडियम दे हॅव पाय चार्ट as well as graph form. In addition to these, so we'll come to news report based on the given headline or developing a story. In expand the theme, in Marathi English medium students have quotation or proverb for expand the theme. They also have report writing and story writing also. Here distribution of marks for expanding the theme title beginning for both the mediums, 1 mark. Vocabulary grammar, 1 mark. Use of appropriate points, examples, conveying message is 2 marks, and logical order conclusion is for 1 mark. So you will come to know these all things are
importance, how rich your vocabulary is, how appropriately you use the language, how appropriately or without mistakes, without any errors, you write the language, how you don't commit the grammatical mistakes, how you begin your response, how you write the activities, the beginning of the activities and the end of the activity, how you conclude the activity, how you give the title, if you write logically, all these things matter. Translation, we are talking about for English, Marathi medium. Translation, 5 words. They will give 6 words, and you are expected to translate 4. So, in your medium of instruction, they'll give you 4 sentences. You are expected to translate them in. You are expected to translate 2 of them, and they'll give you 2 proverbs or idioms, and you are expected to translate 1 of them. So it's very easy. It is all very manageable. If you plan your study properly, there is ample time. If you start planning from today, and the organizers have given you an opportunity to know all these things beforehand. So if you start doing it right from today, there is nothing to worry about. Everything will be very, very easy. So we should be very thankful to the organizers that they have conducted this type of activity for you people. So I will wish you happy learning. Read properly, read a lot. Other than your textbooks, read other English material also. Read newspapers, read story books, talk in English, converse in English, participate in all the activities that fall under the category of chit chat activities. In English period, during the English period, use English only on the playground, in the library, in your laboratories. Try to speak English. It will help you in your writing skill also. So, thank you, and I wish you happy learning.